बोलणाऱ्याची माती सुद्धा विकली जाते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा पडून राहतं. मराठी विद्यार्थ्यांसाठी इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात कशी कराल ही एक सिरीज मी घेऊन येत आहे आणि नक्कीच या सिरीजचा विद्यार्थ्यांना खूप फायदा होईल असं मला वाटतं. नाहीतर आपल्याकडे नॉलेज असतं, आपण शिक्षण घेतो, पण इंग्लिशमध्ये इफेक्टिव्हली कसं प्रेझेंट करायचं इथं आपल्याला अनेक अडचणी असतात. तर त्यासाठीच ही सिरीज आहे, त्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं नक्कीच सांगेन. तर त्या अगोदर मी तुम्हाला माझी ओळख करून देतो. नमस्कार, मी गौतम पानपाटील, झिरो टू हीरो इंग्लिश या प्लॅटफॉर्मचा मी संस्थापक आणि त्या 3 वर्षात 10,000 मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांना इंग्लिश कॉन्फिडंट बनवून त्यांचं भवितव्य घडवणे हा माझा ध्यास आहे. गेल्या 15 वर्षांपासून मी मराठी विद्यार्थ्यांना इंग्लिश कॉन्फिडन्सची ट्रेनिंग देत आहे. या 15 वर्षांमध्ये 2000 पेक्षा जास्त मराठी विद्यार्थ्यांना मी इंग्लिश कॉन्फिडंट बनवले आहे. आणि मला असं वाटतं की या सिरीजमधून विद्यार्थ्यांना नक्कीच खूप फायदा होईल आणि मी त्यांना मार्गदर्शन करू शकतो असं मला नक्कीच वाटतं. कारण मी स्वतः मराठी मीडियममधून शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळे मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांना नेमक्या काय अडचणी आहेत, नेमकं त्यांचं कुठं अडतं, नक्कीच मी चांगल्या प्रकारे समजू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे 15 वर्षांपासून विद्यार्थ्यांना मी ट्रेनिंग देत आहे. त्यामुळे नक्कीच त्या ट्रेनिंगमध्ये मी बरेच गोष्टी मला समजल्या आहेत, जेणेकरून त्या मराठी विद्यार्थ्यांसाठी खूप फायदेशीर ठरतील. आणि जेव्हा मी शाळेमध्ये होतो सुरुवातीला मला स्वतःला इंग्लिशमध्ये अनेक अडचणी होत्या. नंतर मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, माझं इंग्लिशमध्ये MA पूर्ण केलं आणि आता नक्कीच मी त्या प्रोसेसमधून गेलोय आणि विद्यार्थ्यांनी कशाप्रकारे इंग्लिश शिकून ते कॉन्फिडंट बनू शकतात हे मी नक्कीच चांगल्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन करू शकतो. विद्यार्थी शाळेमध्ये जातात, अभ्यास करतात, पुढे कॉलेजमध्ये जातात आणि कॉलेज पूर्ण झाल्यावर मग त्यांना इंग्लिशचं बऱ्याच वेळा महत्त्व समजतं. आपल्याला शिक्षण पूर्ण असतं, आपलं ग्रॅज्युएशन झालेलं असतं, आपल्याकडे नॉलेज असतं, आपण मेहनत करतो, आपण प्रामाणिक असतो. पण फक्त आपल्याकडे जे नॉलेज आहे ते आपल्याला प्रेझेंट करता येत नाही. त्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळा अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्यासाठी ही सिरीज तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल असं मला वाटतं. तुम्ही ती सिरीज नक्की बघा आणि तुमचा कॉन्फिडन्स वेगळ्या लेवलला जाईल. So you see that and definitely you will find so much improvement and you will you'll also become zero to English. So thank you so much. Have a great day. Bye bye.